नमस्कार मंडळी, कशी आहेत सगळी? मजेत ना? आता आज आपण बनवणार आहोत कोकणातील स्पेशल अशी मालवणी पद्धतीने शेगलाच्या शेंगाची भाजी. शेगलाची शेंग पण म्हणतात ह्याला. तर हे मी पाव किलो एवढे घेतलेले. अतिशय भरपूर प्रमाणामध्ये शेगलाच्या शेंगा येतात. तर मी हे पाव किलो एवढे घेतलेले आहे. 3 शेंगा होत्या. अशा कोवळ्या बघून घ्यायच्या आहेत आपल्याला. याची आपल्याला मी वरून सालं काढून घेतलेली आहेत काही याची. तर आपल्याला ही अशी ना सालं अशी काढून घ्यायची आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट अशी होणारी रेसिपी आहे. खूप छान मस्त अशी लागते. तर हे अशी ना सालं ह्याची काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे बटाटी घेतलेली आहे मी. 2 बटाट्या घेतलेले आहेत. चिरून घेतलेले आहेत. चिरून बनवू शकता, कापून बनवू शकता. तर मी बटाटे घेतलेले आहेत. 2 कांदा लागणार आहे. 1 मोठा कांदा घेतलेला आहे. टोमॅटो घेतलेले आहेत. 2 टोमॅटो घेतलेले आहेत. 1 मोठा कांदा घेतलेला आहे. कढीपत्ता लागणार आहे, मोहरी लागणार आहे, तेल लागणार आहे. तर चला तर मग आपण आता रेसिपीकडे वळूया. रेसिपी चालू करण्याआधी मी वेदिका सोलपूर कुकिंग चॅनल मध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आपलं की त्यामध्ये आपल्याला टाकायचे मोहरी, राई. काही जण राई बोलतात, काही जण मोहरी बोलतात. त्यानंतर राई चांगली तडतडली त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे गुलाबी होईपर्यंत. छान असा पूर्णपणे त्याचा सत्तेपण जे असतं ना ते काढून घ्यायचंय. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आपल्याला त्यामध्ये. आता या कांदा चांगला परतवून झाला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचंय. टोमॅटो पण छान असं मस्त परतवायचा आहे. मध्येच टाकायचं आपल्याला मसाला, मालवणी मसाला मी टाकलेला आहे. मालवणी मसाल्यामध्ये कसं सगळं असतं त्यामध्ये, म्हणून अजून दुसऱ्या मसाल्याची काहीच गरज नाहीये. तर मी इथे मालवणी मसाला टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर हळद टाकलेली आहे. हे पण चांगलं परतवून घ्यायचंय मसाले. गरम मसाला जर तुम्हाला हवा असेल तर गरम मसाला पण तुम्ही टाकला तरी पण चालेल. पण मालवणी मसाल्यामध्ये भरपूर असे गरम मसाले असतात, त्यामुळे कसे आम्ही शक्यतो नाही टाकत. काही जणांना जर जास्त प्रमाणामध्ये गरम मसाल्याचा फ्लेवर हवा असेल तर टाकला तरी पण चालेल. छानच लागते भाजी ही तशी. मसाले छान असे परतवून घ्यायचे. छान परतवून झाले की त्यामध्ये आता टाकायची आपल्याला ही शेंगा टाकायची आहेत आणि बटाटी पण टाकायची आहेत. मी एकत्रच टाकणार आहे कारण शेंगा आणि बटाटी शिजायला तसं सेमच टाइम लागणार आहे म्हणून. आणि मी इथे आलं लसूण वगैरे काहीच टाकलेलं नाहीये कारण मालवणी वाटपामध्ये जे कांदा खोबऱ्याचं मालवणी वाटप असतं त्याच्यामध्ये आलं लसूण सगळं असतं. त्यामुळे मी काही आलं लसूण आता टाकलेलं नाहीये फोडणीला. तुम्हाला जर हवं असेल तर टाकू शकता तुम्ही. तर हे छान असं परतवून घ्यायचंय आणि मग त्यानंतर झाकून ठेवायचंय आपल्याला. थोडंसं पाणी टाकायचंय, मीठ टाकायचंय आणि झाकून ठेवायचंय. छान अशी ना शेंगा उकडायला द्यायचे. तर हे मी ना आता शिजू देते थोडस 5 मिनिटासाठी आता शिजायला देणार आहे. त्यानंतर पाणी टाकणार आहे त्यामध्ये. शेवग्याची शेंगाची भाजी ही खूप छान असते, मस्त प्रमाणामध्ये खूप छान अशी चविष्ट होते. खूप म्हणजे पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर जेव्हा सीझन असतो ना त्या टायमाला ही भाजी नक्की करून खावी. मीठ टाकते चवीनुसार. शेवगाच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिन असतात, फायबर असतं, कॅल्शियम असतं, लोह असतं, खनिजे असतात. त्यामुळे कसं शरीरासाठी ही भाजी खूप उपयुक्त असते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, आपलं ब्लड शुगर सुधारते, रक्तदाब नियंत्रित ठेवते. हे असे भरपूर असे फायदे आहेत. पण या आता मी पाणी टाकते. 1 ग्लास एवढं साधारण पाणी टाकायचं. छान असे ना शेंगा आणि बटाटे शिजायला द्यायचे छान असे मस्त. आपण मीठ पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर आपल्याला वाटप टाकायचंय.
तर आता मी हे मिक्सर मधून ना वाटप काढून घेते कांदा खोबऱ्याचं, तोपर्यंत हे आपल्या शेंगा शिजतील. झाकून ठेवून आहे ना 15 मिनिटासाठी 10 मिनिटं लगेच शिजतात तसे. शेंगा शिजल्या का बघूया आपण आता. जास्त त्या शिजवायच्या नाहीयेत कारण आपल्याला वाटप पण टाकायचंय त्यामध्ये. बटाटे शिजली का पाहते मी पहिली. शिजली आहे बटाटी. शेंगा पण छान अशा उकळलेल्या आहेत त्याच्या. जास्त नाही शिजवायचे, शेंगा मोडतात आहे. कारण आपण वाटप टाकून परत पाणी टाकून शिजवणार आहोत, नाहीतर मग ते ना पूर्ण शिजून जातील. तर मी आता ना वाटप टाकते कांदा खोबऱ्याचं. हे मी 2 चमचे एवढं घेतलेलं. याचा पण व्हिडिओ आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती, तर तो पण तुम्ही पाहू शकता. मिक्सर धुवून आहे ना पाणी टाकते मी. तुम्हाला जसं हवं आहे ना तेवढं तुम्ही करू शकता. मी आता जरा जास्त थपथपीतच करणार आहे, जास्त एकदम पातळ करणार नाहीये. थपथपीत म्हणजे असं थोडं जाडसर करणार आहे. थोडंसं 5 ते 7 मिनिटं छान असं एक आपण वाटप जे घातलेलं आहे ते छान असं मिक्स व्हायला पाहिजे. झालं की आपली भाजी तयार होणार आहे. रेसिपी एक भाजीला एक छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण शेंग आहे ना शिजली का बघूया. बटाटी पण छान अशी शिजलेली आहे. ती मी भाकरी बरोबर चपाती बरोबर अशी खाणार आहे. शेंगा झालेल्या आहेत भरपूर प्रमाणामध्ये, मस्त असे छान चोखून खायला ना अशा छान वाटतात या. तर छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. एक शेंग शिजली का बघूया आपण. ही बघा छान अशी शिजलेली. याच्यापेक्षा जास्त नाही शिजवायची, नाहीतर त्याने ना भाजी ना रबरबीत होणार. सगळ्या शेंगा पूर्ण अशा ना विरघळून जाणार अशा अख्ख्या शेंगा अशा दिसणार नाही. बटाटी पण छान अशी शिजलेली आहे. भाजी आपली तयार आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. मस्तपैकी भाकरी बरोबर चपाती बरोबर ही भाजी आपण खाऊ शकतो.